हिवरगेट सरस्वती प्राथमिक विद्या मंदिर येथे सप्तरंगी सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. सदर शाळेमध्ये 12वे सप्तरंग वार्षिक स्नेहसंमेलन व स्वातंत्र्याच्या चळवळीतील आपल्या पंचकोशातील स्वातंत्र्याच्या लढ्यातील अखेरचे एकमेव साक्षीदार असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी डॉक्टर तुळशीरामजी गंगारामजी राऊत यांचा मान्यवरांच्या उपस्थित सत्कार करण्यात आला. सप्तरंगी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री रमेशभाऊ गुप्ता. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री मिलिंदजी भोपडे यांनी केले. विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री विकासजी देवरे. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव श्री सतीशभाऊ राऊत, ज्येष्ठ संचालक श्री अनिलभाऊ कराडे, प्रकाशजी राऊत, माननीय श्री नितीन कुमार भोपडे, भूषण सतीश राऊत, अरुणभाऊ कवडकर, संगीताताई राऊत इंगडे सर, तसेच श्री संतोषभाऊ भगत, श्री सुरेशभाऊ इंगडे, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र बांगर इत्यादी उपस्थित होते. सदर सप्तरंगी कार्यक्रम चालू असताना माननीय श्री देवेंद्र अवचार साहेब, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अकोला यांनी सदिच्छा भेट दिली असता त्यांनी विशेषतः विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि आपल्या भाषणामध्ये कार्यक्रमाची प्रशंसा करून नियोजनाबद्दल शिक्षकांचे कौतुक केले. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टपणे चित्त थरारक नृत्य मान्यवरांसमोर सादर केले. सदर विद्यार्थ्यांचे नृत्य पाहण्यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, शाळेतील विद्यार्थ्यांचा पालकवर्ग तसेच मोठ्या संख्येने गावातील युवक वर्ग उपस्थित होते. तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे श्री अर्जुनभाऊ खिरोडकर व धीरजभाऊ बजाज हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सोळंके सर व आभार प्रदर्शन श्री कवडकर सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री अमोल भोंगाळे सर यांनी विशेष प्रयत्न केले. तसेच सहाय्यक शिक्षक श्री धर्माड सर, सोळंके सर, कवडकर सर, खेट्टे सर, कौलकार सर, धारपवार सर व ज्यांनी 15 ते 20 दिवसापासून मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला अशा शाळेतील सौ राऊत मॅडम यांनी महत्वाची भूमिका पार पाडली. अशा प्रकारे सदर सप्तरंगी कार्यक्रम संपन्न झाला. आरआरसी न्यूज करिता अजून किरोडकर हिवरखेड.